तर आम्ही आता निघालो सिमलाकडून मनालीकडे जायला. आम्हाला पूर्ण दिवस गेला सिमलावरून मनालीला जायला. आम्ही सकाळी सिमलावरून निघालो आणि आम्हाला संध्याकाळ झाली मनालीला पोचायला. पण हा प्रवास खूप छान वाटतो कारण इथलं निसर्ग सौंदर्य खूपच सुंदर आहे. एका बाजूला तुम्ही रोडच्या एका बाजूला ब्यास नदी वाहते आणि तुम्ही समोर पाहताय की बर्फाचे डोंगर दिसत आहेत. मनालीमधला पहिला दिवस आमचा ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सोलांग व्हॅलीला निघालो आहे. आता हा स्नो पॉईंट आहे मनालीमधला. मार्चमध्ये सोलांग व्हॅलीलाच तुम्हाला बर्फ भेटेल, पण नंतर मेमध्ये वगैरे गेल्यावरती तिथे रोहतांग पासला जायला लागतं कारण सोलांग व्हॅलीला बर्फ नसतो. रोहतांग पास थोडं लांब आहे. तिथे रस्ते दोन्ही साईडला तुम्हाला झाडं दिसत आहेत, ती सर्व सफरचंदाची झाडं आहेत. आत्ता आम्ही सोलांग व्हॅलीला पोचलो आहे. कारने आम्हाला इथपर्यंत सोडलं आहे. आता ह्याच्यापुढे आम्हाला चालत जायचं आहे. इथे बर्फामध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज होतात. आम्ही इथे वरती चढून आलो आहे बर्फामध्ये. याच्यावरती पण जाऊ शकतो आपण. बरेच वरपर्यंत लोक जातात ॲक्टिव्हिटीजसाठी. मुलं इथे बर्फामध्ये खेळत आहेत, स्नोमॅन बनवत आहेत. तर सेम डेला आम्ही हिडिंबा टेम्पल पाहायला गेलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही हे वनविहार बघायला आलो. मॉल रोडला शॉपिंग केली आणि सेम डेला रात्री आम्ही रिटर्न निघालो. तर तिसऱ्या दिवशी रात्री आम्ही मनालीवरून परत दिल्लीला यायला निघालो आहे. त्या दिवशी सकाळी आम्ही दिल्लीला पोचलो. हे दिल्लीचं बिर्ला मंदिर आहे. दिल्लीला आम्ही जास्त नाही फिरलो कारण की आमच्याकडे एकच दिवस होता फिरण्यासाठी. हा दिल्लीचा इंडिया गेट आहे. हे दिल्लीचं राष्ट्रपती भवन आहे. इथून इंडिया गेट पण दिसतो. दिल्लीला मी एकच दिवस स्टे केला त्यामुळे आम्हाला जास्त फिरता नाही आलं दिल्लीला. पण सिमलाला 2 दिवस, मनालीला 3 दिवस आणि दिल्लीला 1 दिवस अशी आम्ही आमची हिमाचलची पूर्ण ट्रिप एन्जॉय करून आम्ही आता दिल्लीवर मुंबईकडे रवाना झालो आहे.